सावंतवाडी नगर परिषदच्या उपनगराध्यक्षपदाची निवड जी आहे ती थोड्याच वेळात पार पडणार आहे. भाजपकडनं जसं आम्ही काल म्हटलं होतं तसं ॲडव्होकेट अनिल निरवडेकर यांनी उपनगराध्यक्षपदासाठी आपला जो अर्ज आहे तो मुख्याधिकाऱ्यांकडे दाखल केला. शिवसेनेकडनं सुद्धा उमेदवारी अर्ज अजय गोंदावले यांनी दाखल केलेला आहे. थोड्याच वेळात जी निवड प्रक्रिया आहे ती या ठिकाणी पार पडणार आहे. जर बघितलं तर भाजपचं संख्याबळ अधिक पाहायला मिळतं. भाजपकडे जवळपास 11 नगरसेवक आणि नगराध्यक्ष अशी 12 ते 13 मतं भाजपकडे आहेत. शिवसेनेकडे 7 नगरसेवक आहेत, तर 2 जे नगरसेवक आहेत ते उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेस अशी 2 मतं सुद्धा या ठिकाणी आहेत. त्यामुळे ती 2 मतं कोणाच्या पारडात पडतात हे देखील पाहावं लागणार आहे. हात उंचावून जी निवड प्रक्रिया आहे ती या ठिकाणी होणार आहे. अगदी काही क्षणात याच सभागृहामध्ये सावंतवाडीचं उपनगराध्यक्ष कोण हे ठरणार आहे. मात्र हे सगळं असतानाच भाजपात जसं आम्ही काल म्हटलं होतं की या उपनगराध्यक्ष पदाच्या निवडीवरनं किंवा स्वीकृत नगरसेवकांच्या निवडीवरनं मतभेद निर्माण झाले. त्यामुळे ते मतभेद सुद्धा या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळत आहेत. गटबाजीचं राजकारण आहे ते पक्षांतर्गत गटबाजीचं राजकारण उफाळून येण्याची या निमित्तानं शक्यता नाकारता येत नाही. आणि तर अशा पद्धतीची ज्या हालचाली आहेत किंवा तशा पद्धतीचं वारं हे एकंदरीत दिसतं. काही जे कार्यकर्ते आहेत ते नाराज असल्याचं सुद्धा या ठिकाणी मानलं जातं. याचा परिणाम या निवड प्रक्रियेवर कितपत होईल हे सांगू शकत नाही. मात्र या पद्धतीचं वातावरण असल्यामुळेच भाजपकडनं सुद्धा व्हीप बजावण्यात आलेला आहे. शिवसेनेचे जे नगरसेवक आहेत माजी नगराध्यक्ष संजू परब यांनी सुद्धा निकाल तुम्हाला कळेलच अशा पद्धतीचं एक सूचक विधान केलेलं आहे. त्यामुळे त्यांच्या या विधानानंतर काय घडामोडी घडतायत का हे पाहणं देखील औत्सुक्याचं ठरणार आहे. काहीच वेळापूर्वी दोन्ही गटाकडनं उपनगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल झालेले असल्यामुळे अगदी काही क्षणात सावंतवाडीचा उपनगराध्यक्ष कोण होणार आहेत आणि स्वीकृत नगरसेवकपदी भाजपकडनं ॲडव्होकेट सिद्धार्थ भांबुरे यांचं नाव फायनल झाल्याचं समजतं. त्याचबरोबर शिवसेनेकडनं ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर यांचं नाव निश्चित झाल्याचं समजतं. त्यामुळे याबाबत सुद्धा नेमकं ची स्वीकृत नगरसेवकपदी कोणाला संधी मिळते, कोणाची वर्णी या पदावर लागते हे देखील पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल सह विनायक गावस, कोकण सात लाईव्ह, सावंतवाडी.